आता पण परमपूज्य माताजी निर्मला देवी यांनी महाशिवरात्रीनिमित्त पुणे येथे केलेले भाषण ऐकाल. हे भाषण सकाळी पूजेच्या वेळेस दिनांक 25 फेब्रुवारी 1979 रोजी केलेले आहे. आजची महाशिवरात्री म्हणून मी आपल्याला आज शिवांचं महत्व सांगणार आहे. ते समजून घेतलं पाहिजे. ब्रह्मदेवाने ही सर्व सृष्टी जरी घडवली असली आणि त्या सृष्टीत उत्क्रांती मुळे मनुष्य मानवपद आपल्याला मिळालेलं आहे आणि हे मानवपद आपल्याला विष्णूच्या शक्तीमुळे मिळालेलं आहे. तरी सुद्धा ह्या मानवाला शिवतत्व मिळवायचं असतं. शेवटी विष्णूला शिवाची पूजा करावी लागते. एवढं शिवाचं महत्व आहे. शिवतत्व म्हणजे आपला आत्मा आहे. ही सगळी धडपड, ही सारी उत्क्रांती त्या तत्वाला जाण्यासाठी आहे जे शिवतत्व आहे. म्हणजे आधी तत्व जे आहे ते शिवतत्वच आहे. सदाशिवाचं तत्व आहे. तो सदा असतो आणि त्यातून ही सगळी तत्व निघून मानव निर्मिती झाली. आता मानवाने त्या शिवाला ओळखलं पाहिजे ज्याने ही इच्छा केली होती की ही सृष्टी करावी, त्यात मानव निर्माण करावेत आणि त्या मानवांनी त्या परमेश्वराला ओळखावं, त्याची शक्ती जाणावी आणि त्याच्या शक्तीच्या आनंदात त्याच्या कार्यात रत राहावे. त्याचा बोध मानवाला व्हावा ही त्याची इच्छा. ती आज सहजोगातून घडून आलेली आहे. विष्णू तत्वाने तुम्ही जरी पार झालात तरी मिळवलं तुम्ही काय तर शिवतत्व. ते शिवतत्व हातातून वाहतंय, त्याला आपण चैतन्य लहरी असं म्हणतो. हाच योग घडलेला आहे. शिवानी आपली शक्ती ही शिवशक्ती आहे. तिला आपण महाकाली शक्ती म्हणतो. त्यातलाच थोडासा भाग कुंडलिनी म्हणून प्रत्येक मानवात ठेवलेला आहे आणि ती ह्या साही चक्रातून निघून परत शिवालाच मिळते. हे असं शिवतत्व आहे. शिव म्हणजे करुणेचा सागर, दयेचा सागर, प्रेमाचा ठेवा. हे सगळं प्रेम तत्व आहे. शिवाला जाणलं म्हणजे सत्य जाणलं आणि तो आनंद सागर आहे. त्याच्यातनं आनंद वाहत असतो. शिवाला प्रसन्न करायचं फार सोपं काम असतं. भोळा येतो अगदी. प्रेमाचा भुकेला परमेश्वर आहे तो. फार सोपं काम आहे. त्याची दृष्टी फार वर होत नाही, नेहमी खाली असते. फार वेळ ठाकून ते सगळं बघत नाहीत. त्याच्याजवळ जे रथ असतात, त्याच्या चरणाशी जे रथ असतात तेवढंच त्यांना दिसतं. पुरेपणावर इतका जास्त आहे की राक्षसांनी सुद्धा शिवाला प्रसन्न केलं. त्याच्या सेवेला तत्पर. शिवाला नाराज करायचं नाही काय असलं तरी. ही चलाखी ओळखून शिवाला पुष्कळ प्रसन्न करून घेतलेला आहे त्यांनी आणि त्याच्या दबावावरच मात केलेली आहे किंवा म्हणता येईल किंवा शिवतत्व आपलं त्यांनी थोडं बहुत जागृत करून घेतलं आणि शिवाला प्रसन्न करून घेतलं आहे. तेव्हा काही जरी केलं तरी आपलं अस्तित्व सहसा सहशी मिटू शकत नाही असा विचार करून ते वाटेल ते करत आहेत.
आज तुम्ही आपल्या प्रार्थनेमध्ये त्या शिवतत्वाला हे मागून घ्या की आता आपले डोळे उघडा, तिसरे डोळे उघडा, आणि त्या डोळ्यांनी बघून या सर्व राक्षसांचा नायनाट झालाच पाहिजे. भक्तांना फार त्रास दिला, यांनी त्राही त्राही करून ठेवला आहे, आणि आता भक्त त्या दशेला आले आहेत जिथे शिवावर फक्त त्यांचाच अधिकार आहे. अशी प्रार्थना जर तुम्ही शिवाला केली, आज फार मोठा दिवस आहे, तर ते शिवतत्व तुम्हाला फार मोठा आशीर्वाद देणार आहे. आणि तो आशीर्वाद सर्व जगाला, सर्व संसाराला अत्यंत सुखकर होईल. हा आशीर्वाद मागून घेण्याचा, इच्छा करण्याचा सर्व अधिकार आपल्यालाच आहे. म्हणून हा आशीर्वाद मागून घ्यावा आज. तसंच स्वतःच्या शिवतत्वाबद्दल सुद्धा परमेश्वराला आज मागून घेतलं पाहिजे. शिवतत्व म्हणजे आत्म्याचं तत्व आहे, अगदी निर्वाज्य, निर्लिप्त, संन्यस्त आहे ते. ज्या माणसाचं लक्ष आत्म्यावर असतं त्याची प्रगती फार होते. आतमध्ये, स्वतःकडे, अंतर्यामात नेहमी आत्म्याची पूजा केली पाहिजे. आत्म्याकडे लक्ष असलं पाहिजे, म्हणजे बाह्यातलं लक्ष सुटून जातं. बाह्यातलं सगळं मिथ्या आहे. ब्रह्मतत्व हे शिवाच्या अंगातले रोमांच आहेत. तेव्हा शिवाला मिळवण्यापलीकडे काहीही नको. तेच आम्हाला मिळवायचं आहे, तेच आम्हाला जाणायचं आहे, त्यात आम्हाला रमायचं आहे, त्यातून आम्हाला जगाकडे बघायचं आहे. आत्म्यातून आमची दृष्टी बाहेर गेली पाहिजे, असं स्वतःबद्दल परमेश्वराला मागून घेतलं पाहिजे. म्हणजे हळूहळू बाहेरचे वाप सुटून तुम्ही तत्वात उतराल, तत्व होऊन जाल. तत्व हे कशालाही बिलगत नाही, ते अलिप्त असतं, निर्वाज्य असतं. आणि मग संबंध आनंदच आनंद. त्या आनंदाला काही पारावार नाही. त्याच्यासाठी काही बाह्यातनं दाखवायला नको की आम्ही हे सोडलं ते सोडलं. ते आतून सुटत जातं आणि आपलं चित्त त्या शिवतत्वावर पूर्णपणे सामावून जातं. तसं आपलं सर्वांचं होवो असा आमचा आशीर्वाद आहे आपल्याला. आज अत्यंत नम्रपणे ही शिवपूजा करावी आणि त्यातलं जे फार महत्त्वाचं आहे, ज्यासाठी हे संबंध सहयोग उभारला आहे, ते मिळवावं आणि ते तुम्हाला मिळेल अशी पूर्ण मला आशा आहे. काही हलू शकत नाही. पहिल्यांदा पावित्र्य हे पाहिजे. पावित्र्य झाल्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती आपल्याला आता कुंडलिनी आहे. कुंडलिनी आताच मी सांगितलं की सदाशिवानी आपली शक्ती बसवलेली आहे. ती कुंडलिनी आहे, ती महाकाली शक्ती आहे. महाकाली शक्तीतनंच बाकीच्या नंतर शक्त्या निघतात. तेव्हा पहिल्यांदा महाकाली शक्ती आणि तिचं काहीतरी अंश मात्र म्हणा, ही कुंडलिनी शक्ती आहे आणि ती खाली अशी त्रिकोणा अस्थिमध्ये आपल्या बसवलेली आहे. तर ती गौरी स्वरूप आहे, म्हणजे पावित्र्य आहे. अजून लग्न झालेलं आहे पण अजून पतीची वाट बघत बसलेली कुमारिकाच आहे ती. अशा रीतीची ही कुंडलिनी आहे आणि त्या कुंडलिनीला तिचं पावित्र्य रक्षण करण्यासाठी म्हणून तिने गणेश तयार केलेला आहे. आता आपण गौरीचं म्हणजे कन्येचंच आवाहन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता तिला जायचं कोणत्या मार्गाने, तर ते महालक्ष्मीच्या मार्गाने, सुषुम्ना मार्गाने जायचं आहे. आणि सुषुम्ना मार्गाने ती गेली की ते सदाशिवाचे पाय आहेत. तिथे सदाशिवाला भेटली म्हणजे हृदयामध्ये असलेलं जे परमेश्वराचं शिवतत्व आहे ते तृप्त होतं, ते संतुष्ट होतं, ते आलोकित होतं, प्रबुद्ध होतं. तेव्हाच आपला योग घटित होतो. तेव्हा पहिल्यांदा आता शिवावर पोहोचण्याच्या आधी त्याचा मार्ग आपण आक्रमण केला पाहिजे. म्हणून आता महालक्ष्मीचं आवाहन करायला पाहिजे. महालक्ष्मीचं आवाहन झाल्यावरती मग आपण शिवतत्वावरती येणार आहोत. आणि हे कुंडलिनीद्वारा, आणि कुंडलिनी ही शिवशक्तीच आहे, ही शिवाची शक्ती आहे. म्हणजे ती महाकालीचीच शक्ती आहे आणि ती आपल्या त्रिकोणाकार अस्थित बसलेली आहे. पण ती शिवशक्ती नंतर महालक्ष्मीच्या ह्याच्यावर आरूढ होऊन आणि वर जाते आणि शिवाला मिळते. असा आहे त्याचा प्रकार. म्हणजे नेहमी लक्ष्मीनी पार्वतीची पूजा करावी किंवा शिवानी नेहमी वरदान दिलेलं आहे आणि नेहमी
विष्णूंनी त्याची पूजा केलेली आहे. तेव्हा शिवतत्व हे किती वरचं आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. लक्ष दिलं असेल. Yes, and innocence on this earth. Then we worshipped Gauri, that is the Kundalini, because through Kundalini only we get to our ascent. Kundalini is the power, residual power of the Mahakali, and she is settled in the triangular bone, as you know, and is worshipped as a Kanya, because though she is married, yet she is a virgin, so she is worshipped there. After that, the Kundalini has to rise through the central path of Sushumna, which is guarded and nurtured by Mahalakshmi. So we have to worship Mahalakshmi's force. That's how we worship her. Through the Mahalakshmi, we prepare the path for Kundalini to cross over. When the Kundalini crosses the Mahalakshmi path, it comes up to the Sahasrara and breaks the Brahmarandra, becoming one with the all-pervading power of Shiva Tattva. Because Sadashiva is on our fontanelle bone, his legs are resting on our fontanelle bone area. When the Kundalini touches his feet, then the Shiva Tattva in our heart, which is the spirit, is enlightened, and we get the enlightenment. This is the yoga which we achieve through our Sahaja system. And that is why we have now worshipped the Mahalakshmi. After that, now we have to invite Avahana, as they call it, innovation, invite the deity of Shiva and Parvati, and then we have to put our hearts to pour its love, which is called as Abhisheka, through the symbol of water. The water container is like a heart which pours the water all the time on the feet, showing that it is our heart which is pouring our love on Shiva, by which we win him over and call him, invite him, and after that we will give him what he likes the most, is the Bela Patra, which is a leaf which has got 3 leaves on one stem, which means his 3 powers, Trigunatmika, 3 powers. So with our 3 powers, our 3 gunas, our 3 powers, we surrender ourselves to Shiva, and by that we show that we give our 3 gunas to you, so that we become Gunatit. This is what is the Shiva Puja. May God bless you.